नमस्कार, मी गौरी. आज आपण बनवणार आहोत पाणीपुरीचं मिक्स पाणी. चला तर मग सुरू करत आपल्या आजच्या व्हिडिओला. मी ते एका प्लेटमध्ये काही चिंच आणि थोडंसं खजूर भिजायला घातलं होतं. तुम्ही बघू शकता इतकं घातलं होतं मी भिजायला. अर्धा ते 1 तास आधी भिजायला घातलं होतं हे. त्यानंतर याला मस्त असं मॅश करून घेतलं. त्याच्यातल्या बिया काढून टाकल्या आहे, चिंचेच्या पण आणि खजूरच्या पण. त्यानंतर ह्या पेस्टला आपण मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याची मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे. याला तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी मिक्सरमध्ये टाकले, याला बारीक करून घेते. त्याचप्रमाणे यामध्ये गूळ टाकते थोडासा. गूळ अवेलेबल नसेल तर साखर टाकली तरी देखील चालेल, पण गूळ टाकलं तर टेस्ट मस्त येते. त्यानंतर याला मिक्सरमध्ये बारीक केले आणि एक मोठं पातेलं घेतले, त्यावर चाळण ठेवली आणि त्यामधून गाळून घेते याला अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आणि खजूरच्या आणि चिंचेच्या बिया काढूनच टाकायच्या. एक जरी बी त्यामध्ये गेली ती कडक लागतं, मग पाणी टेस्ट चांगली येत नाही. त्यामुळे त्यानंतर हे सर्व पाणी मी गाळून घेतले थोडंसं पाणी टाकून. त्यानंतर ह्या पाण्याला आपण साईडला ठेवूयात. तुम्ही बघू शकता मस्त पाणी रेडी झालं आहे आपलं. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पुदिना घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. यामध्ये टाकून देते मिक्सरच्या भांड्यात आणि त्याला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी 2 मिरच्या टाकल्या हिरव्या. तुम्ही हिरवी मिरची न वापरता लाल मिरची पावडर वापरली तरी देखील चालेल. त्यानंतर आलं टाकले थोडंसं आणि काळं मीठ टाकले अर्धा चमचा. तुम्ही बघू शकता. त्यानंतर याला देखील मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. आणि त्यानंतर याची देखील पेस्ट करून गाळून घ्यायचं आहे. त्याच पातेल्यामध्ये आपल्याला आपण मिक्स पाणी तयार करतो आहे, त्यामुळे एकाच पातेल्यात गाळायचं आहे हे सर्व. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने खूप मस्त लागतं हे मिक्स पाणी. 2 पाणी बनवण्यापेक्षा 1 पाणी बनवलं तर सोपं जातं आणि चांगलं देखील लागतं. आणि तुम्हाला जर दोन्ही पाण्याची रेसिपी पाहिजे असेल सेपरेट, तर तुम्ही माझ्या चॅनलवर नक्की बघू शकता. मी याआधी देखील पाणीपुरीच्या पाण्याची रेसिपी शेअर केली आहे. आता यामध्ये मी पाणी टाकून घेतले. त्यानंतर अर्धा चमचा भरून मी जिरे पावडर टाकली आहे, थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार आणि अर्धा चमचा पाणीपुरी मसाला टाकला आहे. जर तुमच्याकडे पाणीपुरी मसाला अवेलेबल नसेल तर नाही टाकला तरी देखील चालेल. त्यानंतर हे मस्त मिक्स करून घेतले. त्यानंतर एका ताटामध्ये मी बटाटे घेतले 4 ते 5 मस्त उकडलेले. त्यानंतर याला मॅश करून घेतले बटाट्यांना. त्यानंतर कांदा चिरून घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे. त्यानंतर बटाट्यावर थोडंसं मीठ टाकते. मिठानंतर बटाट्यावर थोडीशी मिरची पावडर स्प्रिंकल करते अशा पद्धतीने. तुम्ही याची चटणी बनवून देखील पाणीपुरीमध्ये घालू शकता किंवा असं टाकलं तर खूप मस्त लागतं, म्हणून मी असं यूज केलं आहे. त्यानंतर त्याला मस्त मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता यामध्ये तुम्ही जिरा पावडर, धने पावडर हे देखील टाकू शकता. त्यानंतर याला आपलं पाणी रेडी आहे, आपला बटाट्याचा मसाला देखील रेडी आहे आणि मी पुऱ्या देखील तळून घेतल्या. तुम्हाला पुऱ्यांची रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या चॅनलवर नक्की बघा, मी शेअर केली आहे. त्यानंतर पुरीमध्ये मी आपण जे बटाटं बनवलं होतं उकडलेलं, त्यानंतर त्यामध्ये मीठ मिरची टाकून घेतली होती. ते थोडा कांदा आणि कोथिंबीर टाकून घेतली. तुम्ही बघू शकता पाणीपुरीचं पाणी देखील रेडी आहे. खूप मस्त लागते ही रेसिपी, नक्की ट्राय करा घरी. आणि जर तुम्हाला ही आपली आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की कसा झाला आहे आपला आजचा व्हिडिओ.